ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। ज्यांना कुणाला समर्थन करायचं आहे त्यांनी इथं थांबा। बाकीचे जे बघणारी गर्दी आहे त्यांनी 2 मिनिटं बघणारी गर्दी बाजूला व्हा, जी कोण बघणारी गर्दी आहे त्यांनी बाजूला व्हा, समर्थन बघणाऱ्यांनी बाजूला व्हा, नाहीतर मग लिस्टमध्ये नाव आलं ना तर पुन्हा दाखल होणार। बघणाऱ्यांनी बाजूला व्हा। काय मिळणार तुम्हाला? काढायचं तर काढता, राजू, आता तुमचा एक गट म्हणजे 2 गट तुमच्या स्टॉल धारकांमध्येच आता 2 गट पडले जवळजवळ असे दिसत आहे। तुमचं म्हणणं आहे तुम्ही स्टॉल काढायला तयार झाला, नेमकी तुमची भूमिका काय आहे? आम्ही प्रशासनाला मदत करतोय। सन्माननीय आमदार साहेबांचा शब्द आहे, त्या शब्दाला मान देऊन आम्ही स्टॉलधारक, सर्व स्टॉलधारक, आमच्यात काही दुफळी निर्माण झाली अशी मला वाटत नाही। काही जणांच्या भावना आहेत, पण सन्माननीय आमदार साहेबांच्या शब्दाला किंमत देऊन नक्कीच आम्ही त्यांना स्टॉल आम्ही काढतो। पण काही भावना असल्यामुळे हे थोडंसं वाद चालू आहे। किती जण आता तुम्ही स्टॉल काढणार आहात? आता जे काय जेवढे शक्य आहेत तेवढे आम्ही आज काढू, पण त्यांचं शक्य होत नाही आहे, त्यांचा आम्ही सामंजस्यपणाने किंवा विचार करून आम्ही नक्कीच त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो। उपोषण सोडून अनिल भाऊ, आताच तुमचे उपोषणासाठी जे नेते होते अभिजित पवार, ते म्हणाले की आम्ही स्टॉल काढणार आहोत। तर तुमचं म्हणणं काय की तुम्ही स्टॉल न काढण्या भूमिकेवरती आहात? आमचं म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा जे बोलत होते की नाही, त्यांनी पहिले उपोषणाला बसले होते की नाही, त्यांनी पहिला आपला आधी काढावा स्टॉल, त्याच्यानंतर आम्ही आमचे सर्व स्टॉल काढू तयार आहोत। ते स्वतः म्हणतात की आम्ही आमचे स्टॉल हटवणार काढावं, त्यांनी आपलं पहिलं स्टॉल काढावं। आम्ही सहकार्य करतो सर्वांना काढायला। त्यांनी पहिलं आपलं स्टॉल काढून दाखवावं। जे उपोषणाला बसले होते ना, त्यांच्यामुळे हे सर्व घडलंय ना, त्यांच्या पाठीशी आम्ही होतो। त्यांनी आता आपला स्टॉल पहिला काढावा, नंतर आमचं बघा राहतात ते, आम्ही आमचं काढतो सर्वांचे स्टॉल। तुमच्या स्टॉल धारकांमध्ये काय 2 गट झाले का? आमच्या स्टॉल धारकांमध्ये 2 गट झाले। आमचं सर्व एकटाच बाजूला झालं, ज्याने उपोषण केलं ते, बाकी सर्व आम्ही एकत्रच आहे। एकीकडे तुम्ही स्टॉल धारक म्हणता की आम्ही कारवाईला या विरोध करतोय, ते म्हणतात आम्ही स्टॉल स्वखुशीने काढणार आहोत। काढून दाखवा त्यांनी करावं सुरुवात, त्याच्यानंतर आम्ही करतो सुरुवात आम्ही स्वखुशीने आम्ही पण काढतो। मग त्यांनी दाखवा काढून, आधी जे बोलताना त्यांनी पहिलं काढावं।
मग बघा इथे स्टॉल राहतात काय. पर्यायी जागा पाहिजे. ह्याच्यानंतर जरी आम्ही काढले तरी तोच प्रकार होणार आहे, कारण की त्या स्टॉलमुळे धिंगाणा होणार आहे. तेव्हा त्यांनी पहिले स्टॉल काढावं, नंतर आम्ही आमचे स्टॉल काढतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.